नमस्कार, देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे। आज मी दही मिरची करत आहे। दही मिरचीला लागणारं साहित्य: हिरवे मिरच्या, दही, जिरा पावडर, धनिया पावडर, मीठ आणि आमचूर। आमचूर याच्याकरता की आपल्याला थोडं जास्त आंबट पाहिजे तर आपण थोडंसं आमचूर घालून, नाही तर दही मिरची नुसत्या दह्यातही होते। 3 पाव मिरच्या, 1.5 पाव दही आहे। याच्यामधल्या बिया मी काढत नाही, कारण की या बिया असल्या तर अजून स्वादिष्ट वाटते, खुसखुशीत लागते मिरची। पहा, अशा मिरच्या कापून घेतलेल्या आहेत। छान धुवून पुसून ह्या मिरच्या कापून ठेवल्या। हे तुम्हाला कसं कापतात हे दाखवत आहे मी। ह्या अशा कापतात। याच्यात मसाला भरते। दोन चम्मच धनिया पावडर, जीरा 1.5 चम्मच, आंबट पाहिजे म्हणून मी अर्धा चम्मच आमचूर पावडर टाकते। जास्त आंबट दही नाही म्हणून मी टाकते। मीठ कमी घालायचं, कारण की मिरची सुकून जाते तर खारट होते, म्हणून याच्यामध्ये मिरचीमध्ये मीठ थोडं कमी घालायचं। मी कमी घालत आहे, 1 चम्मच घालत आहे। अशा प्रकारे सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत। ह्या झालेल्या आहेत मिरच्या। याला आता 2 दिवस सुकवायला ठेवते आणि नंतर मग तुम्हाला दाखवेन कसे सुकून झालेले आहेत। तर 3 दिवसामध्ये या मिरच्या झालेल्या आहेत, दही मिरच्या। आता मी तुम्हाला तळून दाखवतो। तेल जास्त गरम नको पाहिजे। झालेले आहेत, कमी आचवरच तळून घ्यायच्या। कमी आचवरती ह्या तळून घेतलेल्या आहेत छान।
जास्त आचीवरती केला तर जळून जातात. तुम्ही पण असेच करून बघा आणि सांगा मला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.